सगळ्या भाविक भक्तांक नमस्कार। आज संत ज्ञानेश्वर माऊली मठाकडे इंदिरापूर काजीवाडा या स्थानाचेर आमी जमलेले आसा आणि दुग्ध शर्करा योग आज ह्या जागेर आसा। आज आमच्या माऊलीची वार्षिक उत्सव हांगा साजरो जाता आणि मोठ्या भक्ती भावान जे भाविक भक्त हांगासर जमलेले आसा त्या सगळ्या भाविक भक्तांचे मनपूर्वक हांगासर स्वागत करता। ह्याच दिसा हो पवित्र असो दीस मानून आमी ज्या रस्त्याचे बांदकाम हांगासर जाले आणि त्या बांदकामाच्या रस्त्याचे लोकार्पण करपाक हांगा जमलेले आसा। आमच्या बरोबर जे जिल्हा महेश सावंत आसा, उत्तर गोयचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आसा दयानंद कारमोटकर, मय मतदारसंघाचे सरचिटणीस आमचे मित्र विश्वास चोडणकर आसा, पंच सदस्य आसा आमचे ज्ञानेश्वर बाले, आमचे भारतीय जनता पार्टीचे असंख्य असे कार्यकर्ते आसात, माजी जिल्हा पंचायत सदस्य अंकिता नावेलकर आसा, तशेंच इतर सगळे भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते हांगासर जमिल्ले ह्या भागातले सगळे नागरिक भावानो भयणानो तशेंच पत्रकार मित्रांनो आज खूप